माझं काय जरूर रेकॉर्ड होता. हा हे इंट्रो दे ना इंट्रो दे ना. ए हा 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 ए मस्करी नाही. बोल ना कुठे उभं राहायचं तर सांग. बघ तुझं अँकरिंगचं पब्लिसिटी पण होऊन जाईल तेवढी. हा थांब इथे विचार ना, व्हिडिओ मध्ये विचार आणि बोल बबलू. अरे तसं नाही, इथे व्हिडिओ मध्ये विचार बबलू तू का नाही आला आणि बबलू कमेंट करेल. बबलू तू का नाही आलास? हा मला वाटलं तू पण येशील. कालच कमेंट दिलेली मला इंटरेस्ट नाहीये. नमस्कार मित्रांनो, मी जगदीश स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण आलो आहोत गिरगावला. स्पेशली आज मित्रांनो इथे गिरगावला शोभायात्रेसाठीच आलो आहे. याच्या आधी पण मी आलेलो, जेव्हा जेजेमध्ये होतो तेव्हा एकदा आलेलो आणि तसंच फ्रेंड्ससोबत आलेलो. तर बरीच वर्ष इथे येणं झालं नव्हतं. तर आज म्हटलं चला कवर करूया, कारण आपल्याला तेवढाच व्लॉग बनवायला पण चान्स मिळेल. मित्रांनो याआधी शिमग्याच्या व्हिडिओंना तुमचा खूप चांगला प्रतिसाद होता, त्यामुळेच आज म्हटलं की आज आपली शोभायात्रा पण आपण कवर करूया. बघा आपल्यासोबत आज कोण कोण पाहुणे आहेत. श्रद्धा बिचारी सकाळी सकाळी एवढी तयार होऊन आली आहे. काहीच रेडी नव्हतं, सगळं ऑन द स्पॉट. आज रात्री ते पण 2 वाजेपर्यंत आम्ही व्हिडिओ कॉलवर होतो. काय करत होते मित्रांनो? इथे बघू शकता शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे.
गर्दी ना. अरे छोटा बच्चा किधर घुमू आता. या सगळ्यात भारी आली. तो कुठे आहे. हे काय नक्की काय होतं. गॅस वाले. मित्रांनो खूप गर्दी आहे. खूप काही कन्सेप्ट्स आहेत तिथे लोकांनी केलेत आणि अशा प्रकारे आपलं हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करतात आहे. तर इथे आम्ही एका बिल्डिंगच्या टेरेसवर चाललो आहोत. वरून एक आपण बघूया ओव्हरऑल व्ह्यू कसा येतो ते. टेरेसवर गेलेलो तर मित्रांनो सगळेजण तिकडे पोहोचत. गर्दी एवढी आहे की तिकडे शूट करायला काही म्हणजे जागाच नाही उभं राहायला. मित्र होते त्यांना सांगितलं आहे काय पण शूट करायला तिकडे ड्रॉप करा. बघू एखाद दिवसा व्हिडिओ मिळाला तर आपण अपलोड करू शकतो. मी त्यावरती थांबलो नाही. म्हटलं चला खाली जाऊया आपण. हो आपण खालून होईल तेवढं आपण कवर करूया. आणि तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करताय की नाही मला नक्कीच सांगा. मित्रांनो मी बघितलं आहे व्हिडिओ तर आपले बघतात पण सबस्क्रायबर्स आपले खूप कमी आहेत. कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. तर बघा नक्कीच सबस्क्राईब करा. त्यामुळे आपला चॅनल ग्रो व्हायला पण मदत होते.
चला हा व्लॉग मी इथेच संपवतो. होप तुम्ही खूप एन्जॉय केलं असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा खूप जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.